A7 4:55 PM. PM नहीं रही AM. A7 27 November 4:55 AM. अब्बा बच्चो आता समा सांगले अखिल मारलो सर तुम्ही एक्सलेटर फुल देऊन टॉप गिअर घाला देऊ मुज्जा नाका गाडी स्टार्ट कर. शूटिंग कंप्लीट जायचे ताज्या मागीर गाडी स्टार्ट कर आमचे सकाळी पुढे डान्स आमचो प्रशांत डार्लिंग येऊन पावलो पारो बेग बारो या बे मुजो ताळो बरो आसा न्ही आमचो डीओपी सेटा घेवन पावलो आमचे डान्स तुमचे मुखार डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका ए ए ए ए ए ए ए ओ आयलो गे गुड मॉर्निंग. गुड नाईट तुझे डान्स म्हणे काय असा रे काले करपी धागी फाड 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 आता तेंत सिरकवचे आणि कॅमेराचे सेटिंग्स सेट करून दवरचे आमचो मास्टर पाईप आउट काले करना सा ये हेलीकॉप्टर. नमस्कार देवियों और सज्जनों, आपका स्वागत है. कृपया अपनी कुर्सी की पेटी बांधे रखें और विमान के पूरी तरह रुक जाने तक अपने स्थान पर बने रहें. तिथल्या म्हणताना आमचो मेल्लो बाब येऊन पावलो. टेक ऑफ इन 3, 2, 1 आवय रसुंदी. हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर पाटी ये रे तुझ्या माथ्याचे केस टप्पे सांगत उबोंकात बिल्कुल रिक्स नहीं लेने का है, पता है. आमचे ड्रोन रेकॉर्डिंग सुरू झाले. आज एक ऍडव्हर्टाइज मध्ये पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में. धरून काले बॉल गी आणि ते पिसोडले म्हणून चिंतले घेऊन जायना म्हणून काढले तर सीधा गेलो. थोडे शॉर्ट्स ड्रोनान काढले अंगामसो ग्लॅडविन बसून लोब रेडी करते असा Action. मेकअप मॅन त्याचे काम करून बैसरलो. आता हांगा ऍक्टराचे फोटोशूट चलते असा पोटे बरे आयल्यार पुरो पालदाने फाजीर आणि निर्मार्ग फिरगज येतावन ऍक्टर्स ऍक्ट करून कायल्यांत. हॅलो ऍक्टर्स थँक्यू. हांगासर आयसो व्लॉग संपता. सो आजीचे आजीक बरो पल्याचे पल्या पळया तुम्ही पुढे देव बरे करू. सी यू इन द नेक्स्ट व्लॉग. बाय.